नमस्कार मित्रांनो. तर इकडे सहकुटुंब सहपरिवार या मालिकेच्या पुढील भागामध्ये इकडे अंजी आणि तिची मम्मी पशाच्या ऑफिसमध्ये आलेले असतात आणि ते घरी जाण्यासाठी निघतात. तेवढ्यात पशा बघतो आणि त्याला खूपच धक्का बसतो की समोर दादा आलेला असतो. त्याचबरोबर दादाला बघून पशा खूपच घाबरतो. त्यावर मम्मी दादाला बघून म्हणत असते, "अरे सूर्या दादा, आता तरी नाराज होऊ नकोस. बघ आपला पशुबाळ मॅनेजर झाला आहे आणि मोठं हे हे सगळं मोठं ऑफिस त्याचंच आहे. किती मोठ्या पदावर तो बसला आहे. मला तर बाई खूपच आनंद झाला. तूही आता राग सोडून दे आणि त्याला आशीर्वाद दे बरं," असं ती म्हणत असते. त्यावर अंजूही पशाला बघून म्हणते की "पशा, अरे दाजी आले आहेत, दाजींच्या पाया पड आणि आशीर्वाद घे आणि त्याचबरोबर सगळा राग विसरून जा आणि दाजी तुम्ही सुद्धा पशाला माफ करा," असं ती म्हणत असते. पशा मात्र खूपच घाबरून दादाकडे बघत असतो आणि दादाही त्याच्याकडे रागाने बघत असतो. पशूला संशय आलेला असतो की दादाला सगळं माहीत झालं असेल की नाही. तर मित्रांनो, पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.